नमस्कार. आज आपल्याला बनवायचे आहेत मस्त टेस्टी असे बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ असणारे अप्पे. तर अप्पे बनवण्यासाठी आपल्याला अप्प्याचं पीठ तयार करायचं आहे. तर पीठ बनवण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये आता तांदूळ भिजवणार आहोत. 2 वाट्या आता आपल्याला राशनचा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. आता सेम वाटीने आपल्याला 2 वाट्या उकडा तांदूळ घ्यायचा आहे. जर उकडा तांदूळ नसेल तर तुम्ही पूर्णपणे राशनचा तांदूळ किंवा आवडीचा कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. उकडा तांदूळ वापरल्यामुळे अप्पे आपले खूप छान असे मऊ लुसलुशीत बनतात, त्यामुळे आपण इथे वापरला आहे. आता सेम वाटीने आपल्याला उडद डाळ घ्यायची आहे. तर 4 वाट्या तांदळासाठी आपल्याला 1 वाटी उडद डाळ इथे लागणार आहे. तर तांदळासोबतच आता आपल्याला उडीद डाळसुद्धा यामध्ये टाकायची आहे. तर एकत्रच आज आपण डाळ आणि तांदूळ भिजवून घेणार आहोत. जेव्हा आपण उडीद डाळ सेपरेट भिजवतो तेव्हा आपलं बॅटर फर्मेंट व्हायला मदत होते. पण सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे तसंही आपलं बॅटर लवकरच फर्मेंट होतं, त्यामुळे आपण एकत्रच इथे भिजवलेलं आहे. आता याचमध्ये आपल्याला अर्धी वाटी चण्याची डाळ टाकायची आहे. चण्याच्या डाळीमुळे अप्प्याला आपल्या खूप मस्त अशी चव येते. तर आता हे सगळं आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि पुरेसं पाणी टाकून आता आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर भिजवताना आपल्याला हे 6 ते 7 तासांसाठी भिजवायचं आहे. खूप जास्त वेळ जरी आपण डाळ तांदूळ भिजत ठेवलं तर आपलं पीठ आंबट बनू शकतं, त्यामुळे फक्त 6 ते 7 तासांसाठीच हे भिजत ठेवायचं आहे. आता यामध्येच आपण पाव चमचा मेथी दाणे टाकलेले आहेत. मेथी दाण्यामुळे पीठ आपलं नॅचरली फर्मेंट व्हायला मदत होते. आता 6-7 तासानंतर मस्त आपलं डाळ आणि तांदूळ इथे भिजलेले आहेत. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपण लागेल तसं पाणी टाकून हे वाटून घेणार आहोत. आता डाळ तांदूळ वाटण्यासाठी आज मी वेट ग्राइंडरचा वापर करत आहे. तर वेट ग्राइंडरमध्ये 1 वाटी पाणी आधी आपण टाकून घेऊयात आणि चालू करून आता आपल्याला यामध्ये थोडे थोडे करून आपले डाळ आणि तांदूळ टाकत राहायचं आहे. तर या वेट ग्राइंडरमध्ये खूप छान आपले डाळ तांदूळ वाटले जातात आणि नॅचरली त्यांच्यामध्ये अशी हवासुद्धा भरली जाते, त्यामुळे आपलं पीठ खूप छान असं फर्मेंट होतं. आता सुरुवातीला आपण यामध्ये 1 वाटी पाणी टाकलेलं होतं. आता अजून 1 वाटी पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. असंच थोडं थोडं करत आपल्याला लागेल तसं पाणी यामध्ये टाकत राहायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये मस्त असं आपलं बॅटर इथे वाटून तयार होतं. आता हे वेट ग्राइंडर मी नवीनच घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण इडली, डोसा, वडा सगळी पिठं खूप छान असे वाटू शकतो. मिक्सरमध्ये जेव्हा आपण असे डाळ तांदूळ वाटतो तेव्हा मिक्सरचं भांडं खूपच गरम होतं आणि पीठही त्यामुळे आपलं गरम होतं. पण वेट ग्राइंडरमध्ये आपलं पीठ अजिबात गरम होत नाही आणि त्यामुळे फर्मेंटेशनसुद्धा खूप छान होतं. आता लागेल तसं पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर साधारण 4 वाट्या आपल्याला पाणी यामध्ये लागलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून 15 मिनिटासाठी हे असंच चालू ठेवूयात आणि 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर आता आपण एकदा चेक करून बघूयात. तर खूप जास्त बारीक आपल्याला अप्प्यासाठी पीठ नाही लागत. थोडंसं असं जाडसर एकदम बारीक रवा जसा असतो तसं पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. तर पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. मशीन आता आपण बंद करूयात आणि पीठ आपलं एका पातेल्यामध्ये आता आपण काढून घेऊयात. पीठ काढून घेतल्यानंतर भांड्यामध्ये 1 वाटी पाणी अजून टाकून मी ते सुद्धा स्वच्छ करून यामध्ये टाकलेलं आहे. तर टोटल आपल्याला 5 वाट्या पाणी इथे लागलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की कसं जाडसरच आपण इथे वाटलेलं आहे आणि पीठही आपलं छान असं घट्टच आपण इथे ठेवलेलं आहे. तर अप्प्यांसाठी खूप जास्त पातळ पीठ आपल्याला नाही लागत, त्यामुळे आपण इथे घट्टच पीठ वाटून घेतलं आहे. आता आपल्याला हे फर्मेंटेशनसाठी 10 ते 12 तासांसाठी ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून कुठल्याही गरम ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. जवळपास 12 तास आता झालेले आहेत आणि खूपच छान पीठ आपलं इथे फुगलेलं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे 10 ते 12 तासांमध्ये व्यवस्थित आपलं पीठ फर्मेंट होतं. पण जर थंडीचे दिवस असतील तर 15 ताससुद्धा याला लागू शकतात. तर खूपच छान पीठ आपलं फुगलेलं आहे आणि खूप हलकं फुलकं हे झालेलं आहे. हलक्या हाताने एकदम व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तेवढं बॅटर आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचं बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर पीठ आता आपण इथे काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे.
2-3 चमचे यामध्ये आता आपल्याला ओरल्या नारळाचे काप टाकायचे आहेत। नंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूयात। थोडीशी आता आपल्याला इथे हिरवी मिरची टाकायची आहे, तर एक हिरवी मिरची इथं मी बारीक चिरून टाकली आहे आणि 4-5 कढीपत्त्याची पानं सुद्धा आपण इथे तोडून टाकली आहेत। आता हे सगळं आपल्याला छान असं आपल्या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे। मेथीदाणे टाकल्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा वगैरे टाकायची सुद्धा गरज पडत नाही। नॅचरलीच आपले आप्पे खूप छान असे हलके फुलके आणि जाळीदार बनतात। आता पीठ आपल्या इथे खूप घट्ट तयार झालेलं आहे, त्यामुळे 1 चमचा पाणी आता आपण यामध्ये टाकूयात, कारण खूप घट्ट पीठ सुद्धा आपल्याला नाही लागत। तर चमचाभर पाणी टाकून आता आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात आणि छान आता बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे। आता आप्पे बनवण्यासाठी आपण इथे लोखंडी भांडं वापरणार आहोत। तर हे भांडं आम्ही नवीनच घेतलेलं आहे आणि फक्त एकदाच हे मी आत्तापर्यंत वापरलेलं आहे। तर याला थोडंसं आपल्याला तेल लावून गरम करायचं असतं, म्हणजे आपले आप्पे चिटकत नाहीत। तर आता थोडंसं आपण तेल टाकलेलं आहे। आता हे सगळं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे। व्यवस्थित तेल पसरून झाल्यानंतर आता 3 ते 4 मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे। आता भांडं आपलं गरम होतं आहे तोपर्यंत आपण फटाफट एक चटणी तयार करूयात। तर त्यासाठी मिक्सरमध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण 2 हिरव्या मिरच्या टाकूयात। नंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे आणि 3 ते 4 आपल्याला कढीपत्त्याची पानं लागणार आहेत। आता हे सगळं आपण एकदा पाणी न टाकताच बारीक करून घेऊयात। बारीक झालं की थोडंसं पाणी टाकून आता आपल्याला पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचं आहे। तर असं केल्याने खूप छान बारीक अशी चटणी आपली वाटली जाते। आता चवीनुसार आपण मीठ टाकून हे पुन्हा एकदा फिरवून घेऊयात आणि नंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि अर्धा चमचा आपण आता बुरा यामध्ये टाकून घेऊयात। आता पुन्हा एकदा हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि चटणी आता आपली तयार झालेली आहे। यासाठी आता आपण तडका तयार करून घेऊयात। तडक्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा आपण नारळाचं तेल टाकलेलं आहे। यामध्ये आता आपण पाव चमचा मोहरी टाकूयात। मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला 3-4 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि चिमूटभर आपल्याला हळद लागणार आहे। तर आता गॅस आपण बंद करूयात आणि तडका आपला तयार झालेला आहे। या भांड्यात आता आपण आपली चटणी काढून घेऊयात। चटणी सुद्धा आपली खूप छान बारीक इथे वाटली गेली आहे। तर अशी बारीक चटणी वाटण्यासाठी थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आणि त्यामुळे चटणी आपली खूप छान बारीक वाटली जाते। जर एकदाच पाणी टाकलं तर थोडीशी ती जाडसरच राहते। आप्पे पात्रसुद्धा आता आपलं छान असं गरम झालं असेल, तर यामध्ये आता आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊयात। तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता। तुपाने तर आप्पे खूपच मस्त आणि टेस्टी बनतात। तेल टाकून झालं की यामध्ये आता लागेल तसं आपल्याला आपलं बॅटर टाकायचं आहे। जेव्हा आपण लोखंडी भांड्यात आप्पे बनवतो तेव्हा त्यांची चव खूपच मस्त लागते आणि तसंही नॉनस्टिक भांड्यांपेक्षा लोखंडी भांडी वापरलेलं शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं। आता यावरती आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅस करून छान असे आप्पे आपले भाजून घ्यायचे आहेत। आता 2 ते 3 मिनिटांनंतर मस्त आता एका साईडने आप्पे आपले भाजलेले आहेत आणि वरतून ते पूर्णपणे असे सुकलेले सुद्धा आहेत। आता आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहेत। तर पलटी करताना चमच्याने आता मी हे पलटी करून घेत आहे। तुम्ही दुसऱ्या कसल्याही साहित्याने हे पलटी करू शकता आणि हे थोडंसं असं डीप होल्सवालं भांडं असल्यामुळे थोडंसं पलटी करायला त्रास होतोय, पण खूप छान ह्याच्यातून पलटी होतात, म्हणजे अजिबात आप्पे आपले या भांड्याला चिटकत नाही आहेत। आता सगळे आप्पे याच पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत। व्यवस्थित पलटी करून झाल्यानंतर आता आपण हे दुसऱ्या साईडने 1 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत। तर दुसऱ्या साईडने सुद्धा जर क्रिस्पी करून घ्यायचे असतील तर तुम्ही वरतून अजून थोडं थोडं तेल सोडू शकता, त्याने मग दुसरी साईडसुद्धा छान अशी क्रिस्पी बनते। एका साईडने छान असे क्रिस्पी भाजून आपण इथे आप्पे आपले घेतलेले आहेत आणि दुसरी साईड आपल्याला हलकीशीच इथे भाजून घ्यायची आहे। आता भाजून झाल्यानंतर आपण आपले आप्पे काढून घेऊयात। तर खूपच मस्त असे आप्पे आपले तयार झालेले आहेत
आणि चटणीसोबत तर हे खूपच मस्त लागतात। तर एक आता मी तुम्हाला तोडून दाखवते की किती छान हा बाहेरून क्रिस्पी बनलेला आहे आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे। खूप छान याला जाळीसुद्धा पडली आहे। तर अशा पद्धतीचे अप्पे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच मस्त लागतात। आणि बनवल्यानंतर कसे झाले हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा।